सरकारी नोकरी करायची खूप इच्छा तर आहे, पण त्यासाठी नेमक्या कोणत्या परीक्षा द्यायच्या? UPSC मध्ये, MPSC मध्ये, बँकिंग मध्ये, डिफेन्सच्या परीक्षांमध्ये नेमका काय फरक असतो? अशा सगळ्या मुद्द्यांची चर्चा करण्यासाठी या 23 मेला संध्याकाळी 6 वाजता चाणक्य मंडल परिवारच्या पुण्यातल्या वारजे वास्तूमध्ये करिअर मार्गदर्शन मेळाव्यामध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे. चाणक्य मंडल परिवारचे संस्थापक आणि संचालक IAS ऑफिसर श्री अविनाश धर्माधिकारी सर सुद्धा या सत्रामध्ये स्पर्धा परीक्षांद्वारे करिअर घडवण्यासाठी विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायला पाहिजे याविषयी मोलाचं असं मार्गदर्शन करणार आहेत. त्यासोबतच कार्यक्रमाच्या आधी आणि कार्यक्रमानंतर सुद्धा चाणक्य मंडल परिवारची तज्ज्ञ फॅकल्टीची टीम तुमच्याशी वैयक्तिक बोलून तुमच्या शंका निरसन करण्यासाठी सुद्धा उपलब्ध असणार आहे. तर ही संधी चुकवू नका. आजच या निशुल्क कार्यशाळेसाठी नोंदणी करून घ्या आणि तुमच्या प्रश्नांना वैयक्तिक उत्तरं मिळवा. तर भेटूयात. धन्यवाद.